रूपावली सादर केलेली आहे आणि त्यामध्ये काही विषय सांगितलेत बुवाने की पूर्वीचा काळ आताचा काळ 100% खरं आहे की पूर्वीच्या काळी हे आम्ही असे सेटिंग सांगतो ते एवढी माहीत नसायचीच म्हणजे सत्य परिस्थिती पण त्याचबरोबर व त्यावेळेस कार्यक्रम सुद्धा एवढे व्हायचे नाही. आता तुमचा उद्या असेल परवा असेल एवढे कार्यक्रम फार कमी व्हायचे त्यावेळेस व्हायचे पण एवढ्या प्रमाणात व्हायचे नाही. आता बुवा म्हणतात की मला सुरुवातीपासून बतवणी बतवणी म्हटल्यानंतर फक्त जो विषय मला जो खटकला तो फक्त बोललो त्याच्या व्यतिरिक्त कुठली बतवणी केलेली नाही. तुम्ही सांगताय की पिच जो आधी अंदाज घेतोय मग सांगा. आता सध्या गावात क्रिकेट जोरदार चालू आहे आणि एका दिवसात जो जो 40 ते 50 टीमी येतात आणि ओव्हर किती ओव्हरचे म्हणजे गेम किती ओव्हरीचं होतो 3 ओव्हरीचं हो. आता तुझ्या अर्थ समजा उत्तरात गेलो आणि मी आधी अंदाज घेते म्हणून झाले तर 2 ओव्हर असेच खेळ काढतो. दुसऱ्या वेळात जर म्हणलं आणि त्या का नेल्या तर परत घरा काढूचे नाही. बरं ह्या भजनाच्या बाबतीतच अंदाज घेतास का आधी सगळीकडे तसंच विषय हा. म्हणजे तुम्ही समजा कामावर असलात तरी मग वाटतं 7-8 वर्ष पहिला काम करू का आधी अंदाज घेतो. आपल्या आमच्या मालवणी एक म्हण आहे काय माहिती हा की आहे तर सगळा परिसर कावळे पोडा करून गेले म्हणजे असं एक विषय आहे. बरोबर ना दिगंबरराव अंतिम ओव्हरीची मॅच आणि म्हणतात अंदाज घेतोय. अरे अंदाज घे काय विषय आहे इथे कुणा एक लक्षात घ्या सुशील गोटणकर म्हणजे सुशील गोटणकरच राहणार आहेत त्यांचं चेंज होणार नाहीयेत. इथे गुंडू सावंत माझी जागा कोण घेणार नाही त्यांची जागा मी घेऊ शकत नाही. काशीराम परवांचा थोडाफार आवाज असं त्यांनी सांगितलं हा माझ्यासाठी मोठेपणाचा विषय पण त्या जिथे पण हार साधी गोष्ट नाही. ते म्हणतात की लोके बुवांना फोटो पाठवायचा आहे पाठवा पाठवा जो अर्धो त्याका जाऊन उद्या त्याच्या गळ्यात घालतो. हे प्रेम आहे अर्थात म्हणजे बुवांना सुद्धा म्हणजे हा हे विषय प्रत्येकाचे असतात तुमच्या हाती. आम्ही गावसून येतो आता परत उद्या उद्या माझी म्हणजे हा मोठेपणाचा विषय नाही. उद्या गावी भारी आहे पर आज ज्यांनी हा स्पॉन्सर्ड सामना केलेला आहे सन्माननीय उमेश माने त्यांच्या वडिलांचं परत काहीतरी वर्ष श्राद्ध वगैरे तेव्हा तिथे परत माझी डबल भारी आहे परत 21-22 हे आहेत ना बुवा. आणि त्यामुळे आम्ही आमच्या जागेवर श्रेष्ठ आहोत. परमेश्वराने ही जी जीवसृष्टी निर्माण केली एकासारखं एकाला कोणाला बनवलं नाही लक्षात घ्या. इथे अनेक जीवजंतू निर्माण केलेत परंतु एकमेव माणूस असा आहे जो पैशाच्या मागे आहे. बाकी कुठलाही कोण आहे ना त्याका पैशाचा काही विषय नाही तुम्ही मरा तडे पण माणूस हे जेवढे मिळतील तेवढे कमी असत. आता त्यांना 500 मिळाले का अपेक्षा विषय नाही प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे. मी 100 थेंबे थेंबे तळे साचे तुमका गाठून घेईन कसं विषय लागत. कोकणातील अरे बाबा ही नावा नको रे पण चिठ्ठी लिहिली आहे. कोकणातील 2 वाघ संदीप लोके आणि बुवा गुंडू सावंत यांचे फॅन सन्माननीय गणेश यशवंत धुरी यांच्याकडून माझ्यासाठी हा हार आलेला होता आणि 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतो धन्यवाद. कारण तुम्हाला सांगतो प्रत्येक माणूस हा पैशाच्या मागे बघा. बरा डोळ्यानी पाप सारी नारायण बघतो पैशासाठी माणूस मरतो पैशावर जगतो पैशावर जगतो. वासुदेव हा सकाळच्या प्रहरी यायचा आता कुठे त्याची म्हणजे जाग सुद्धा दिसत नाही बरोबर ना. त्यावेळेस वासुदेवानी सकाळच्या प्रहरी वासुदेव येऊन खरं बोलायचं जी वाणी करायचा ती वाणी दिवसभरात सत्य व्हायची एवढा तो वासुदेवाची ताकद होती बघा. बारा डोळ्यानी पाप सारी नारायण बघतो पैशासाठी माणूस मरतो पैशावर जगतो पैशावर जगतो. वासुदेवाची ऐका वाणी
जगत नाही राम रे दाम करी काम वेड्या दाम करी काम दाम करी काम वेड्या दाम करी काम दाम करी काम वेड्या दाम करी काम पैशाची जदुलणारी तन्या पोराला त्या हाव तन्या पोराला त्या हाव आई सोडून घेतोय झेप पैशाच्या मागून धाव जन्मापासून चार माणस जन्मापासून चार माणस पैशाची गुलाम रे या पैशाची गुलाम रे दाम करी काम वेड्या दाम करी काम दाम करी काम वेड्या दाम करी काम दाम करी काम वेड्या दाम करी काम पुढे इथे कोण जागा घेऊ शकत आहे परमेश्वराने कोकिळेला आवाज सुंदर दिलाय बघा रूप दिला कोकिळेला आवाज दिला कंठ दिला कोकिळेला पण तिचं रूप काढून घेतलं कंठ दिला कोकिळेला पण तिचं रूप काढून घेतलं रूप दिलं मोराला पण त्याची इच्छा काढून घेतली इच्छा दिली मानवाला पण त्याचा संतोष काढून घेतला संतोष दिला साधू संतांना पण त्यांचा संसार काढून घेतला संसार दिला देवाधिकानात चालवायला पण त्यांचा मोक्ष काढून घेतला माय बाप प्रेक्षको म्हणजे त्यामुळे प्रत्येकाने ते लक्षात ठेवायचंय आपण परमेश्वराने ज्या कामासाठी आपल्याला पाठवले ते काम करून इथे वैरत्व करून काही उपयोगाचं नाही आज डबलबारीच्या माध्यमातून 100% एखाद दुसरा शब्द त्याने काढलेला किंवा त्याने मी आता बुवांना पकडू शकतो ना पॉईंटमध्ये बुवांनी सांगितलं कोकणात म्हणे एका गावात गेलेलो इथपर्यंत ठीक आहे पण म्हणलो वैभववाडीत गेलेलो आणि वैभववाडीत काय त्या माईची वाट लावून टाकल्यानी माझा भजन मामी बंद करूचा लागला आता समजा ह्या वैभववाडीतलो एखादो असं कोणतरी असत आणि त्याका वाटला असं 100 रुपये तुमका देईन तो देत परत मुळीच देणार नाही मी सांगते तो पैसे काढलेले परत पाठी घेतो शाशाच्या ह्या बुवाक द्यायचा नाही माझ्या वैभववाडी तालुक्याचा नाव यानं खराब केला त्यामुळे शब्द जपून वापरूचे लागत अरे आपण मालवणी माणसं होत असू दे ना बुवा आमची पण परिस्थिती अशी केव्हा केव्हा होते ना परंतु हा विषयामुळे त्याच्यावर अवलंबून आहे हे मिक्सर बिक्सर ते म्हणतात 100 1760 बटनात असू दे ना त्यांनी आज भाडं घेतलंय कुठलं बटन चालवायचं त्यांचा अधिकार आहे त्यांनी तो चालवायला पाहिजे त्यांची ती जबाबदारी आहे मी इथे आता त्यांना ही बटना ही आमची काय कमी ही आमची बटना त्यांना चालू केली तर जमत का तुम्ही समजा आता ती बटना चालू केलात तुम्ही आधी पीचो अंदाज घेताला आज किती सगळा आता पीचलय मोठा पण तुमका त्या मिक्सरची सवय आहे खरं आता कारण घरात आपण लग्न झालेले माणूस केव्हा ना केव्हा मिक्सर चालवतो काय झालं सहज विषय म्हणून सांगतो अतिशय आमच्या वहिनी सुद्धा ओळखतात मी त्यांच्या घरी जातो बुवांच्या म्हणजे माघारी बुवांची नवरात्राच्या टायमात गेली घो माहेराक गेली आणि ह्या माणसावर विश्वास नाही कारण एका माहिती आहे त्यांना माहिती होता मी जर गेलंय माहेराक तर ह्यो दांडिया खेळत ती तिचो अंदाज घेऊ असलो आणि माहेरी गेले आणि त्यांना विश्वास नव्हता की हा माणूस घरी आहे की नाही म्हणून त्यांनी फोन करून हो कुठे आहात तर म्हणून मी घरी आहे तर मग मिक्सर चालू करून दाखवा यांनी मिक्सर चालू करून फर मिक्सर चालू केला हो घरात आहेत वहिनी खुश झाल्या दुसऱ्या दिवशी परत फोन केला हो काय जेवण बिवण झालं का हो झालं का व्यवस्थित हो कुठे आहात तुम्ही संध्याकाळी 6-7 वाजलेले होते कुठे आहात तुम्ही घरी आहे मिक्सर चालू करून दाखवा फर तीन चार दिवस असं चाललेलं होतं चौथ्या दिवशी नेमके त्यांचं फोन उचलल्यान कोणी झिलान उचलल्यान मोठं झिलान उचलल्यान ती विचारता अरे बाबा कुठे गेलेत आई कुठे गेले ते माहिती नाही पण पिशीतसून जाताना मिक्सर घेऊन गेलेत म्हणून झाले बुवांनी मग असे सांगितलं जत्रेतला फेफरा खरा आता या जत्रेत आम्ही जेव्हा जायचो ना आमची आई आमचे बाबा बरोबर जायचे आणि जत्रेत बघा ही मांडावाजी केलेली आहे खेळण्यांची ती उंचवट्यावर आम्ही उंच म्हणजे पायाच्या टाचेवर उभे राहून आम्ही बघायचो आणि आई सोबत असली तर आईच्या लक्षात यायचं रे माझ्या बाळाला ही खेळणी दिसत नाही म्हणून आई लगेच काय करायची आपल्याला कमरेवर घ्यायची का कारण प्रत्येक आईचं असंच वाटतं की जे मी बघते ते माझ्या बाळाला दिसलं पाहिजे म्हणून ती कमरेवर घ्यायची पण जर बाप असला जर बाप बरोबर असला तर बाप लगेच उचलून कुठे घ्यायचा मुलाला आपल्या खांद्यावर घेतो का घेतो
प्रत्येक बापाला इथे वाटतं जे मी बघितलं नाही ते माझ्या मुलाने बघितलं पाहिजे म्हणून बाप आपल्या मुलांना खांद्यावरती येतो. आणि त्यामुळेच पांडुरंग विठेवरती उभा आहे, लक्षात घ्या. पांडुरंग आज 28 युग विठेवरती उभा आहे. सत्य त्रेता द्वापर आणि कली हे चार चक्राचे युग आहे आणि कलीचा सातवा फेरा चालू आहे. चार चक्र, सत्य त्रेता द्वापर कली, चार युग आणि कलीचा सातवा फेरा. सात चौक 28 म्हणून आपण काय म्हणतो, 28 युग पांडुरंग विठेवरती उभा आहे. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, तो पुंडलिक शेवटी एवढा धन्य झाला की पांडुरंगाने सांगितलं तुझं नाव घेतल्याशिवाय भजनाला सुरुवात होणार नाही. याच्यात बुवा बतावणी वेगळी नाही करत आहे मी, बोलायला ते बोला एक लक्षात घ्या. हे बोलण्यासाठी मला तुम्हाला बोलायची काही गरज नाही, मी वेगळ्या पद्धत, पण शेवटी मनोरंजन कुठेतरी तुम्हाला सुद्धा बोलायला मिळायला पाहिजे या उद्देशाने तुम्हाला, नाहीतर मला काय तुम्हाला बोलायची गरज नाही, मी वेगळ्या पद्धतीत सुद्धा भजन करू शकतो. काशीराम परमांची मगाशी सांगितलं साई भक्त 10 जण गेले, अजून कित्येक लोक म्हणजे अति दक्षता विभागात आहेत. त्याचप्रमाणे दशावतार आणि डबलवारी हा कोकणी माणसाचा श्वास आहेत. 20-25 वर्ष दशावताराला ज्यांनी साथ केली, वालावलकर दशावतार मंडळाला, ते मूर्तिकार आणि दशावतारातील पेटीवादक अरुण राणे अतिशय उत्कृष्ट, ते त्यांचं सुद्धा बुवा काल एका दुर्धर आजाराने त्यांचं सुद्धा निधन झालं. त्यांच्यासुद्धा त्या मृतात्म्याला चिरशांती लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण ही लोकं आपली ठेव आहेत, लक्षात घ्या. त्यांनी त्यावेळेस यूट्यूब नव्हतं, आता आम्ही गेलो ना तरी आम्ही म्हणजे जेवढा वेळ यूट्यूब असेल तोपर्यंत आम्ही कुठेतरी असणार, परंतु ह्या लोकांच्या आठवणी फार कमी आहेत. चंद्रकांत बुवा असतील, कदम बुवा असतील, यांच्या फार मेमरीज फार इथे रेकॉर्डेड आहेत, परंतु यूट्यूबवर फार कमी आहे. आपल्याला आपण तसं नाही, प्रत्येक गोष्ट एक शब्द जरी चुकीचा गेला ना तरी ज्या कमेंट येतात ना खाली यूट्यूबच्या माध्यमातून ते वाचल्यानंतर वाटतं की बाबा नको आमचं भजन सोडून देऊ झालं. बरोबर, काल तर म्हणजे डबलवारीक गेल्या वर्षी डबलवारीक एका मी बुवा शुभेच्छा दिल्या, कोणाक नको त्यांच्या माझा कार्यक्रम होता, मी जाऊन तिथे शुभेच्छा दिल्या आणि मी शुभेच्छाचं हे दोसती त्यांनी गाणं म्हटलं आणि खाली एका शुभेच्छा काय दिल्या, बुवा तुमका भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणजे काय काळजा तो माणूस आता कमेंट देणार हो, तुमका मी पाठवते लिंक, आता काय सांगशात तुम्ही माका सांगा. सन्माननीय प्रमोद सावंत यांच्याकडून माझ्यासाठी हे 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि त्याचप्रमाणे सुभाष परब यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आणि कोकण महोत्सव समिती यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. जास्त वेळ घेणार नाही, 100% जेवढं बुवा बोलतील तेवढंच समर्पण बोलण्याचा प्रयत्न करणार, कारण कुठूनही वेळेचं भान आम्ही दोन्ही बुवा तर नक्कीच राखणार आहोत. फक्त काशीराम परब बुवांची आठवण केली म्हणून फक्त एक ओळ घेते बघा. संसारामध्ये येऊन प्राण्या पुरुषत काढी थोडी, हरि रे हरि नामाची ओडी. गेला दसरा आली दिवाळी, आठवण राहो दिवाळी, तुम सुखाची जाओ दिवाळी, तुम सुखाची जाओ दिवाळी, तुम सुखाची जाओ. गेला दसरा आली दिवाळी, आठवण राहो गेला दसरा आली दिवाळी, आठवण राहो. नवीन आहे वर्ष सुखाचे जाओ, वर्ष सुखाचे जाओ, नवीन आहे वर्ष सुखाचे जाओ. धन्यवाद. रूपावळ घेते. हॅलो, थोडा इफेक्ट आहे ना मला. प्रीत की लत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी, बल बल जाऊ अपने पिया को के मैं जाऊ वारी वारी. मोहे सुध बुध ना रहे तन मन की,
ये तो जाने दुनिया जारी बेबस और लाचार फिरू मैं हारी मैं दिल हारी हारी मैं दिल हारी मीरा के प्रभु गिरिधर नागर राधा
Yeah.